सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। Today we study chapter number 5 towards green energy means हरित ऊर्जेच्या दिशेने. In this chapter we study use of various energy sources, generation of electrical energy and process of generation of electricity and environment. Energy and use of energy means ऊर्जा आणि ऊर्जेचा वापर. In modern civilization, energy has become a primary need along with food, cloth, and shelter. We need energy in different forms for diverse type of work. The energy that we need may be in the form of mechanical energy, chemical energy, sound energy, light energy, or heat energy. How do we get these different forms of energy? म्हणजेच अन्न, वस्त्र, निवारा याप्रमाणेच आधुनिक संस्कृतीमध्ये ऊर्जा ही मानवाची प्राथमिक गरज बनलेली आहे. आपणास विविध कार्य करण्यासाठी विविध स्वरूपामध्ये ऊर्जेची आवश्यकता भासते. म्हणजेच यांत्रिक ऊर्जेची, काही ठिकाणी रासायनिक ऊर्जेची, तर काही ठिकाणी ध्वनी ऊर्जा, काही ठिकाणी प्रकाश ऊर्जा, तर काही ठिकाणी उष्णता ऊर्जेची गरज भासते. ही विविध रूपातील ऊर्जा आपण कशी मिळवतो? मेक अ टेबल based on forms of energy and corresponding devices. We know that energy can be converted from one form to another. Different sources of energy are used to the different forms of energy necessary for us. In previous standard, we have learned about energy, sources of energy and various concepts related to them. Here, we will learn about various sources that are now used for the generation of electrical energy. The methods that are used for this, the scientific principles that are used there, the advantages and disadvantages of these methods and also what is meant by green energy. विद्यार्थी मित्रांनो, ऊर्जा ही एका रूपातून दुसऱ्या रूपात रूपांतरित करता येते हे आपणास माहीत आहे. मानवाला आवश्यक असणारी विविध रूपातील ऊर्जा मिळवण्यासाठी विविध ऊर्जा स्रोते वापरली जातात. मागील इयत्तामध्ये आपण ऊर्जा स्रोत व त्या संदर्भातील विविध संकल्पनांचा अभ्यास केला. विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी सध्या कोणकोणत्या निरनिराळ्या ऊर्जा स्रोतांचा वापर केला जातो आणि त्यासाठी कोणत्या पद्धती वापरल्या जातात, त्या प्रत्येक पद्धतीत कोणते शास्त्रीय तत्त्व वापरले जाते, हे ऊर्जा स्रोत वापरण्याचे फायदे आणि तोटे काय आहेत, तसेच हरित ऊर्जा म्हणजे काय याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. जनरेशन ऑफ इलेक्ट्रिकल एनर्जी मीन्स विद्युत ऊर्जा निर्मिती. मोस्ट ऑफ द इलेक्ट्रिक पॉवर प्लांट्स आर बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन इन्व्हेंटेड बाय मायकल फॅराडे. अकॉर्डिंग टू दिस प्रिन्सिपल, whenever magnetic field around a conductor changes, a potential difference is generated across the conductor. म्हणजेच बहुतेक विद्युत निर्मिती केंद्रात विद्युत ऊर्जा तयार करण्यासाठी मायकेल फॅराडे या शास्त्रज्ञाने शोधलेल्या विद्युत चुंबकीय प्रवर्तन मीन्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन या तत्त्वाचाच उपयोग केला जातो. यानुसार विद्युत वाहक तारेच्या सभोवतालचे चुंबकीय क्षेत्र बदलते तर विद्युत वाहक तारेत विभवांतर निर्माण होते. The field around a conductor can be changed in two ways. If a conductor is stationary and magnet is rotating, the field around the conductor changes, or if a magnet is stationary but the conductor is moving, then also the field around the conductor will change. Thus, in both these cases, a potential difference is created across the conductor. The electrical power generating machine based on this principle are known as electric generator. म्हणजे विद्युत वाहक तारेच्या सभोवतालचे चुंबकीय क्षेत्र हे दोन प्रकारे बदलू शकते. नंबर 1, विद्युत वाहक तार स्थिर असेल व चुंबक फिरता असेल तर विद्युत वाहक तारेच्या सभोवतालची चुंबकीय क्षेत्रे बदलतात. किंवा नंबर 2, चुंबक स्थिर असेल व विद्युत वाहक तार फिरती असेल तरीही विद्युत वाहक तारेच्या सभोवतालचे
चुंबकीय क्षेत्र बदलते. म्हणजेच अशा दोन्हीही प्रकारात विद्युत वाहक तारेत विभवांतर निर्माण होऊ शकते. याच तत्वावर आधारित विद्युत निर्मिती करणाऱ्या यंत्राला विद्युत जनित्र मीन्स इलेक्ट्रिक जनरेटर असे म्हणतात. Such large generators are used in commercial power generation plant. Turbine is used to rotate the magnet in the generator. A turbine has blades. When a flow of liquid or gas is directed on the blades of the turbine, it rotates because of the kinetic energy of the flow. See in figure 5.2. This turbine is connected to electric generator. Thus, the magnet in electric generator start to rotating and electric energy is produced. विद्युत निर्मिती केंद्रामध्ये अशा प्रकारची मोठी जनित्रे वापरली जातात. जनित्रातील चुंबकाला फिरवण्यासाठी टर्बाईन म्हणजेच झोतयंत्र वापरले जाते. टर्बाईनला पाती असतात. टर्बाईनमधील या पात्यावर द्रव अथवा वायूचा झोत टाकल्यास त्या झोतातील गतिज ऊर्जेमुळे टर्बाईनची पाती फिरू लागतात. हे टर्बाईन विद्युत जनित्राला जोडलेले असते. यामुळे जनित्रातील चुंबक फिरू लागतो आणि विद्युत निर्मिती होते. दिस मेथड ऑफ इलेक्ट्रिक एनर्जी जनरेशन कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज बिलो. Thus, to generate electricity based on the principle of electromagnetic induction, we need generator. To rotate the generator, we need a turbine, and to drive the turbine, we need an energy source. Based on which type of energy source is used to rotate the turbine, there are different types of power generating stations. The design of the turbine used in different types of power stations is also different. म्हणजेच विद्युत चुंबकीय प्रवर्तन या तत्वावर आधारित विद्युत निर्मिती करण्यासाठी जनित्र लागते. जनित्र फिरवण्यासाठी टर्बाईन लागते आणि टर्बाईन फिरवण्यासाठी एक ऊर्जेचा स्रोत लागतो. टर्बाईन फिरवण्यासाठी कुठल्या प्रकारचा ऊर्जा स्रोत वापरला जातो त्यानुसार विद्युत निर्मिती केंद्राचे वेगवेगळे प्रकार पडतात. प्रत्येक प्रकारात वापरल्या जाणाऱ्या टर्बाईनचा आराखडा म्हणजे डिझाईनसुद्धा वेगवेगळी असते. नाऊ वी स्टडी थर्मल एनर्जी बेस्ड इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन म्हणजेच औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र. इन दिस प्रोसेस द टर्बाईन इज रोटेटेड युजिंग स्टीम. वॉटर इज हीटेड इन अ बॉयलर using the thermal energy released due to burning of coal. Steam of very high temperature and pressure is generated. The energy in the steam drives the turbine. Thus, the generator connected to the turbine rotates and electrical energy is produced. The steam is converted back into water and the water is recirculated to the boiler. दिस इज शोन इन द फ्लो चार्ट. म्हणजेच यामध्ये वाफेवर चालणारे टर्बाईन वापरले जाऊन कोळशाचे ज्वलन करून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग बॉयलरमध्ये पाणी तापवण्यासाठी केला जातो. या पाण्याचे रूपांतर उच्च तापमानाच्या आणि उच्च दाबाच्या वाफेत होते. या वाफेच्या शक्तीने टर्बाईन फिरते. त्यामुळे टर्बाईनला जोडलेले जनित्र फिरून विद्युत निर्मिती होते. याच वाफेचे रूपांतर पुन्हा पाण्यात करून ते बॉयलरकडे पाठवले जाते. ही रचना पुढील प्रवाही आकृतीच्या साहाय्याने दर्शवली आहे. सिन्स द थर्मल एनर्जी इज यूज्ड हिअर टू जनरेट इलेक्ट्रिकल एनर्जी, सच पॉवर प्लांट्स आर नोन एज थर्मल पॉवर प्लांट. इन थर्मल पॉवर प्लांट, द केमिकल एनर्जी इन द कोल इज कन्व्हर्टेड इंटू इलेक्ट्रिकल एनर्जी थ्रू several steps which are shown in figure. Means chemical energy converted into thermal energy converted into kinetic energy in the form of steam, and that kinetic energy converted into electrical energy with the help of turbine. Observe the schematic diagram of thermal power station. If you see a thermal power station, you will observe two types of towers there. What are they? If you observe the schematic of the thermal power station in figure 5.7, you will get
आन्सर टू दिस क्वेश्चन. म्हणजे एखादे औष्णिक विद्युत केंद्र तुम्ही पाहिले असेल तर तिथे तुम्हाला 2 प्रकारचे मनोरे मीन्स टॉवर दिसतील. नेमके कसले हे मनोरे असतात? औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राची आकृती पाहिल्यास त्याची उत्तरे आपल्याला मिळतील. कंपेअर द schematic of the thermal power station with the block diagram of above and you will understand how the boiler, turbine, generator and the condenser are arranged in the power station. म्हणजेच औष्णिक विद्युत निर्मिती तंत्राची रचना समजून घेताना वापरलेल्या आकृतीशी हा आराखडा ताडून पाहिल्यास या केंद्रात बॉयलर, टर्बाईन, जनित्र आणि संगणन यंत्र याची रचना लक्षात येते. After combustion of fuel in the boiler, the emitted gases are released to the atmosphere through very high tower. Once the turbine is rotated using the steam at high temperature and high pressure, steam temperature and pressure decreases. This steam is converted back to water by taking out heat from it. It means by cooling it. This is done in the condenser using water in the cooling tower. The water in cooling tower is circulated through the condenser. Heat energy in the steam is given to the water and the steam condenses back to water. The heat absorbed by the water is then released to atmosphere through vapor and heated air through cooling water. Although thermal power generation is a major way of electricity generation today, it suffers from certain problems. म्हणजेच बॉयलरमध्ये इंधनाचे ज्वलन झाल्यावर उत्सर्जित वायू उंच धुराड्यामार्फत हवेत सोडला जातो. तप्त व उच्च दाबाच्या वाफेने टर्बाईन फिरवल्यानंतर त्या वाफेचे तापमान व दाब कमी होतात. अशा वाफेतील उष्णता काढून घेऊन म्हणजेच त्या वाफेस थंड करून तिचे पुन्हा पाण्यात रूपांतर केले जाते. या वाफेतील उष्णता काढून घेण्याचे काम संगणन यंत्र मीन्स कंडेन्सर या भागामध्ये कूलिंग टॉवरमधील पाण्याद्वारे केले जाते. कूलिंग टॉवरमधील पाणी संगणन यंत्रातून फिरवले जाते. त्यामुळे वाफेतील उष्णता कूलिंग टॉवरमधील पाण्याला मिळते व वाफ थंड होऊन तिचे पुन्हा पाण्यामध्ये रूपांतर होते. ही उष्णता मग बाष्प व तप्त हवेच्या रूपात कूलिंग टॉवरमार्फत बाहेर टाकली जाते. औष्णिक विद्युत निर्मिती हा जरी विद्युत निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर वापरला जाणारा मार्ग असला तरीही अशा प्रकारच्या विद्युत निर्मितीमुळे काही समस्यासुद्धा निर्माण होतात. नाउ वी स्टडी द प्रॉब्लेम क्रिएटेड बाय थर्मल एनर्जी बेस्ड इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन. नंबर 1, एअर पोल्युशन ड्यू टू बर्निंग ऑफ कोल मीन्स कोळशाच्या ज्वलनाने होणारे हवेचे प्रदूषण. Burning of coal results in emission of gases like carbon dioxide, sulphur oxide and nitrogen oxide which are harmful to the health. Number 2, along with the emission of gases due to burning of coal, soot particles are also released into the environment. This may cause serious health problems related to respiratory system. म्हणजे कोळशाच्या ज्वलनाने उत्सर्जित वायूसह इंधनाचे सूक्ष्म कणसुद्धा वातावरणात सोडले जातात. त्यामुळे श्वसन संस्थेचे गंभीर विकार उद्भवू शकतात. नंबर 3, द रिझर्व्स ऑफ फ्युअल यूज्ड इन दिस मेथड इट मीन्स कोल्स आर लिमिटेड. देअरफॉर इन फ्युचर देर विल बी लिमिटेशन्स ऑन द अवेलेबिलिटी ऑफ द कोल. डू यू नो सम मेजर थर्मल पॉवर प्लांट विच आर प्रेझेंट इन इंडिया? सी इन दिस चार्ट अँड ऑब्झर्व देअर कॅपॅसिटी. Now we study पॉवर प्लांट बेस्ड ऑन न्यूक्लियर एनर्जी म्हणजेच अणुऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्राचा अभ्यास. इन द पॉवर प्लांट बेस्ड ऑन न्यूक्लियर एनर्जी आल्सो स्टीम टर्बाइन इज यूज्ड टू रोटेट द जनरेटर. However, here the energy released by fusion of nuclei of atoms like uranium or plutonium is used to generate the steam of high temperature and high pressure. The energy in the steam rotates the turbine, which in turn drives the generator producing electricity. The flow chart of nuclear power plant is shown in figure 5.8. म्हणजेच अणुऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्रामध्ये जनित्र फिरवण्यासाठी
वाफेवर चालणारे टर्बाईनच वापरले जाते. मात्र इथे युरेनियम अथवा प्लुटोनियमसारख्या अणुकेंद्रकाच्या विखंडनातून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग पाण्यापासून उच्च तापमानाची व दाबाची वाफ निर्माण करण्यासाठी केला जातो. या वाफेच्या शक्तीने टर्बाईन फिरवल्या जाते, त्यामुळे जनित्र फिरून विद्युत निर्मिती होते. अणुविद्युत केंद्रातील रचना पुढील आकृतीच्या सहाय्याने दर्शवलेली आहे. Thus, here nuclear energy is converted into thermal energy. Thermal energy is converted into kinetic energy of steam. Kinetic energy of steam is converted into kinetic energy of turbine, and finally the kinetic energy of the turbine is converted into electrical energy. The step by step transformation of energy is shown in figure 5.5. Can you tell how does nuclear fission takes place? म्हणजे अणुविखंडनाची प्रक्रिया कशी घडून येते? When neutron is bombarded on atom of uranium 235, it absorbs the neutron and convert into isotope uranium 236. Uranium 236 being extremely unstable convert into atoms of barium and krypton through a process of fission, releasing 3 neutrons and 200 megawatt energy. The 3 neutrons generated in this process cause fission of 3 other uranium 235 atoms, releasing more energy. म्हणजेच युरेनियम 235 या अणूवर न्यूट्रॉनचा मारा केला असता त्याचे रूपांतर युरेनियम 236 या समस्थानिकामध्ये होते. युरेनियम 236 हे अत्यंत अस्थिर असल्याने त्याचे बेरियम आणि क्रिप्टॉन यांच्यामध्ये विखंडन घडून येऊन 3 न्यूट्रॉन आणि 200 मेगावॅट इतकी ऊर्जा बाहेर पडते. या अभिक्रियेत निर्माण झालेले 3 न्यूट्रॉन अशाच प्रकारे अजून 3 युरेनियम 235 अणूचे विखंडन करून ऊर्जा मुक्त करतात. या प्रक्रियेत निर्माण झालेले न्यूट्रॉन्स इतर युरेनियमच्या अणूचे विखंडन घडवून आणतात. द न्यूट्रॉन्स रिलीज्ड इन दिस रिॲक्शन रिलीज more energy through fission of more uranium nuclei. This process of fusion of uranium-235 atoms continues and is known as the chain reaction. In nuclear power plant, a controlled chain reaction results in release of chemical energy which is used for electric energy generation. म्हणजे अशा प्रकारे अणुविखंडनाची ही साखळी प्रक्रिया चालूच राहते आणि अणुऊर्जा केंद्रात ही साखळी प्रक्रिया नियंत्रित पद्धतीने घडवून आणून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेच्या सहाय्याने विद्युत निर्मिती केली जाते. Complete the following table for some important nuclear power plants which are present in India. A nuclear power plant does not use fossil fuel like coal. Therefore, problems like air pollution do not arise. Also, if sufficient nuclear fuel is available, this can be a good source of electrical energy. However, there are few problems associated with nuclear power generation. म्हणजेच अणुऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती केंद्रात कोळशासारखे खनिज इंधन वापरले जात नाही, त्यामुळे वायू प्रदूषणासारख्या समस्या उद्भवत नाहीत. शिवाय पुरेसे अणुइंधन उपलब्ध असल्यास अणुविद्युत ऊर्जा हा एक चांगला ऊर्जा स्रोत ठरू शकतो. परंतु अणुविद्युत ऊर्जा निर्माण करण्यात काही समस्यासुद्धा आहेत. त्या पुढीलप्रमाणे. नंबर 1, द प्रोडक्ट्स आफ्टर फिजन ऑफ न्यूक्लियर फ्युअल आर ऑल्सो रेडिओॲक्टिव्ह अँड इमिट हार्मफुल रेडिएशन्स. म्हणजे अणुऊर्जा निर्मिती केंद्रात आण्विक इंधनाचे अणुविखंडन झाल्यानंतर तयार होणाऱ्या पदार्थामधून सुद्धा धोकादायक अशी आण्विक प्रारणे बाहेर पडतात. अशा पदार्थाची म्हणजेच आण्विक कचऱ्याची जर योग्य विल्हेवाट नाही लावली तर त्याचे विपरीत परिणाम घडून येतात. म्हणून ह्या आण्विक कचऱ्याची योग्य विल्हेवाट कशी लावायची हा शास्त्रज्ञ पुढील मोठा प्रश्न आहे. An accident in nuclear power plant can be very fatal. This is because the accident may result in a release of very harmful radiations. म्हणजे अणुऊर्जा निर्मिती केंद्रात जर अपघात घडून आला तर त्यातून बाहेर पडणाऱ्या आण्विक प्रारणामुळे प्रचंड जीवितहानी होऊ शकते. कंपेरिव्ह
observe the schematic of thermal power plant and the nuclear power plant. Discuss what are the similarities and differences between these two power plant. Now we study power generation plant based on energy of natural gas, म्हणजे नैसर्गिक वायू ऊर्जेवर आधारित विद्युत केंद्राचा अभ्यास. In this plant, the turbine is run by a gas at very high temperature and pressure generated by combustion of natural gas. A flow chart is showing various stages in the power generation plant based on natural gas energy is shown in figure 5.12. यामध्ये नैसर्गिक वायूच्या ज्वलनाने निर्माण होणाऱ्या उच्च तापमान व दाबाच्या वायूने फिरणारे टर्बाईन वापरले जाते. नैसर्गिक वायू ऊर्जेवर आधारित विद्युत केंद्रातील रचना पुढील प्रमाणे आपणास पाहता येईल. There are three main sections in this type of plant. Pressurized air is introduced into the combustion chamber using a compressor. In the combustion chamber, the natural gas burns in presence of the air. The gas at very high temperature and pressure generated in this chamber runs the turbine. The turbine then drives the generator to produce electricity. Step by step, transformation of energy in this plant is shown in figure 5.13. म्हणजेच नैसर्गिक वायू ऊर्जेवर आधारित विद्युत संचामध्ये मुख्यतः 3 भाग असतात. कॉम्प्रेसरच्या साहाय्याने ज्वलन कप्प्यामध्ये उच्च दाबाची हवा सोडली जाऊन तिथे नैसर्गिक वायू व हवा एकत्र येऊन त्याचे ज्वलन केले जाते. या कप्प्यातून आलेला अति उच्च दाबाचा आणि तापमानाचा वायू टर्बाईनची पाती फिरवतो. टर्बाईनला जोडलेले जनित्र फिरून विद्युत निर्मिती होते. नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्रात टप्प्याटप्प्याने होणारे ऊर्जेचे रूपांतरण पुढील आकृतीच्या साहाय्याने दर्शविले आहे. The efficiency of this type of power generation plant is higher than that of power generation plant based on coal. Moreover, since the natural gas does not contain sulphur, burning of natural gas results in less pollution. The schematic of power plant based on natural gas is given in figure 5.14. म्हणजेच कोळशावर चालणाऱ्या विद्युत निर्मिती संचापेक्षा नैसर्गिक वायूवर चालणाऱ्या संचाची कार्यक्षमता अधिक असते. शिवाय नैसर्गिक वायूमध्ये सल्फर नसल्याने त्याच्या ज्वलनातून प्रदूषणसुद्धा कमी होते. नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्राचा आराखडा पुढील आकृतीच्या साहाय्याने दर्शविला आहे. Which electricity generation process is eco-friendly and which not? Let us think. Here some natural gas based power plant and their capacity. Number 1, Andhra Pradesh at Samaralkota. The capacity of power plant are 2620 megawatt. In Maharashtra, Anjanvel 2220 megawatt. In Delhi, Bhavana 1500 megawatt, and in Andhra Pradesh at Kondapalli 1466 megawatt energy are generated. Always remember, the use of energy is unavoidable in our day-to-day life. It is necessary to use it carefully and only in the required amount. Now we study hydroelectric energy, म्हणजेच जलविद्युत ऊर्जेचा अभ्यास. Kinetic energy in flowing water or the potential energy in water reservoir is a conventional source of energy. म्हणजेच वाहत्या पाण्यातील गतिज ऊर्जा अथवा साठवून ठेवलेल्या पाण्यातील स्थितीज ऊर्जा हा ऊर्जेचा एक पारंपरिक स्रोत आहे. In hydroelectric power plant, the potential energy in water stored in dam is converted into kinetic energy of water. म्हणजेच जलविद्युत निर्मिती केंद्रात धरणात साठवलेल्या पाण्यातील स्थितीज ऊर्जेचे रूपांतर गतिज ऊर्जेमध्ये केले जाते. फास्ट फ्लोइंग इज ब्रॉट फ्रॉम द डॅम टू द टर्बाईन ॲट द बॉटम ऑफ द डॅम.
The kinetic energy of the flowing water drives the turbine. The turbine in turns drives the generator to generate electricity. म्हणजेच गतिमान पाणी पाईपद्वारे धरणाच्या पायथ्याशी असणाऱ्या टर्बाईनपर्यंत आणून त्यातील गतीज ऊर्जेच्या आधारे टर्बाईन फिरवले जाते. टर्बाईनला जोडलेले जनित्र फिरून विद्युत निर्मिती होते. द ब्लॉक डायग्राम शोइंग डिफरंट components of hydroelectric power plant is shown in figure 5.15. Observe this figure. In this flow chart, we can see electricity generation using water. The schematic of hydroelectric plant is shown in figure 5.17. Water from about middle of the total height of the dam is taken to the turbine as shown by point B in this diagram. Since no fuel is burned in hydroelectric plant, no air pollution due to combustion of fuel results. However, considering the issues like forced migration of large community, submerging of forest and fertile land, adverse effect on living creatures in the river, it has always been a point of debate whether the hydroelectricity is environment friendly or not. What is your opinion about it? म्हणजेच जलविद्युत केंद्रात कुठल्याही प्रकारचे इंधनाचे ज्वलन होत नसल्याने इंधन ज्वलनातून होणारे प्रदूषण कमी होते, परंतु मोठ्या धरणामुळे होणारे लोकांचे विस्थापन तसेच त्यामुळे पाण्याखाली जाणारी जंगले, सुपीक जमीन, पाण्यातील सजीव सृष्टीवर होणारा विपरीत परिणाम यामुळे जलविद्युत केंद्रे ही पर्यावरणस्नेही आहेत किंवा नाहीत हा नेहमीच वादाचा मुद्दा ठरत आला आहे. तुम्हाला याविषयी काय वाटते? नाऊ वी स्टडी ॲडव्हांटेजेस ऑफ हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर जनरेशन. नंबर 1, सिन्स नो फ्युअल इज बर्न इन हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर जनरेशन देयर इज नो पोल्युशन रिझल्टिंग फ्रॉम कंबस्टन ऑफ फ्युअल्स. म्हणजेच जलविद्युत केंद्रात कुठल्याही प्रकारचे इंधनाचे ज्वलन होत नसल्याने इंधन ज्वलनातून होणारे प्रदूषण होत नाही. नंबर 2, इफ देयर इज सफिशियंट वाटर स्टोरेज इन द डॅम इट इज पॉसिबल टू जनरेट इलेक्ट्रिसिटी ॲज अँड व्हेन नेसेसरी. म्हणजेच धरणात पुरेसा पाणीसाठा असल्यास पाहिजे तेव्हा वीज निर्मिती करता येणं शक्य आहे. नंबर 3, ऑल्दो वॉटर रिझर्वायर इज यूज्ड फॉर पॉवर जनरेशन इट कॅन बी रिप्लेनिस्ड ड्युरिंग रेनी सीझन लीडिंग टू अनइंटरप्टेड पॉवर जनरेशन. म्हणजेच वीज निर्मिती करताना धरणातून पाणी जरी वापरले गेले तरी पावसामुळे धरण पुन्हा भरल्यास वीज निर्मिती अखंडपणे होऊ शकते. सम प्रॉब्लेम्स असोसिएटेड विथ हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट. नंबर 1, द बॅकवॉटर ड्यू टू स्टोरेज ऑफ वॉटर इन डॅम मे सबमर्ज व्हिलेज और टाउन्स इन दॅट एरिया. दिस लीड्स टू द प्रॉब्लेम ऑफ रिहॅबिटेशन ऑफ द displaced population. Moreover, this can also submerge forest as well as fertile land. म्हणजेच धरणात साठलेल्या पाण्यामुळे पाठीमागची खूप मोठी जमीन पाण्याखाली येऊन काही गावे विस्थापित होऊ शकतात. विस्थापित लोकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण होतो व मोठ्या प्रमाणात सुपीक जमीन, जंगले पाण्याखाली येऊ शकतात. नंबर 2, द ऑब्स्ट्रक्शन्स ऑफ फ्लो ऑफ रिव्हर वॉटर मे ह्याव ॲडव्हर्स इफेक्ट ऑन लिव्हिंग वर्ल्ड इन द रिव्हर. म्हणजे वाहत्या पाण्याचा प्रवाह अडल्यामुळे पाण्यातील सजीव सृष्टीवर विपरीत परिणाम होऊ शकतात. डू यू नो सम मेजर हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट्स इन इंडिया अँड देअर कॅपॅसिटी इन मेगावॅट? इन उत्तराखंड ॲट टेहरी देर आर 2400 मेगावॅट कॅपॅसिटी. इन महाराष्ट्र ॲट कोयना डॅम 1960 megawatt. In Andhra Pradesh at Srisailam 1670 megawatt. In Himachal Pradesh at Nyapta Zakri 1500 megawatt electricity are generated. You can find out with the help of internet what is lake tapping and why it takes place. Now we study electricity generation using wind energy. म्हणजेच पवन ऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती केंद्राचा अभ्यास.
The kinetic energy in wind has been used since long for lifting up water, for driving floor mill, etc. मीन्स वाहत्या हवेमध्ये असलेल्या गतीज ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करून त्याद्वारे पाणी उपसणे, दळणदळणे यासारख्या कामामध्ये पवन ऊर्जेचा उपयोग फार पूर्वीपासून केला जात होता. द वाइंड एनर्जी कॅन ऑल्सो बी यूज्ड फॉर इलेक्ट्रिसिटी जनरेशन. पण याच ऊर्जेचा वापर करून आपण विद्युत ऊर्जासुद्धा निर्मिती करू शकतो. द मशीन विच कन्व्हर्ट्स द कायनेटिक एनर्जी ऑफ वाइंड टू इलेक्ट्रिकल एनर्जी इज कॉल्ड वाइंड टर्बाईन. म्हणजेच वाहत्या वाऱ्यातील गतीज ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करणाऱ्या यंत्राला आपण पवनचक्की मीन्स वाइंड टर्बाईन असं म्हणतो. ॲज द वाइंड स्ट्राइक्स द ब्लेड्स ऑफ टर्बाईन, द ब्लेड्स रोटेट. द एक्सल ऑफ द टर्बाईन इज कनेक्टेड टू इलेक्ट्रिक जनरेटेड थ्रू द gearbox. The function of the gearbox is to increase the rotations per unit time. Thus, the rotating blades drives the turbine and the turbine in turn drives the generator to generate electricity. Various stages in the wind energy generation system can be shown in figure 5.19 and schematics of a wind mills as shown in figure 5.20. Wind turbines with capacity right from less than 1 kilowatt to about 7 megawatt means 7000 kilowatt are commercially available. म्हणजेच अगदी 1 किलोवॅटपेक्षा कमी क्षमतेपासून तर 7 मेगावॅट एवढ्या क्षमतेचे पवन निर्मिती यंत्र आज आपल्याकडे उपलब्ध आहेत. डिपेंडिंग ऑन द वाइंड व्हेलोसिटी available at the site of installation, wind turbine with specific capacity is selected. The wind velocity at specific location depends on many geographical factors. म्हणजेच ज्या ठिकाणी पवन ऊर्जेपासून विद्युत ऊर्जा निर्माण करावयाची आहे तिथे उपलब्ध असलेल्या हवेच्या वेगानुसार विशिष्ट क्षमतेची यंत्रे बसवण्यात येतात. एखाद्या ठिकाणी पवन ऊर्जेपासून विद्युत निर्मितीसाठी आवश्यक वेगाची हवा उपलब्ध असेल का हे तेथील अनेक भौगोलिक गोष्टीवर अवलंबून असते. वाइंड व्हेलोसिटी इज युजली हाय ऑन सी शोअर्स अँड दॅट एन्व्हायरमेंट इज ॲप्रोप्रिएट फॉर इन्स्टॉलेशन ऑफ वाइंड टर्बाईन. वाइंड एनर्जी इज अ क्लीन एनर्जी सोर्स. म्हणजेच सागरी किनाऱ्यावर हवेचा वेग जास्त असल्याने तो परिसर पवन ऊर्जेपासून विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी योग्य मानला जातो. पवन ऊर्जा हे एक स्वच्छ ऊर्जा स्रोत आहे. हाऊएव्हर द वाइंड व्हेलोसिटी नेसेसरी फॉर वाइंड एनर्जी जनरेशन इज नॉट अवेलेबल एव्हरीवेअर. इन दॅट सेन्स यूज ऑफ वाइंड एनर्जी इज लिमिटेड. म्हणजेच पवनचक्कीच्या सहाय्याने विद्युत निर्मितीसाठी आवश्यक असलेली विशिष्ट वेगाची हवा सर्वत्र सारख्या प्रमाणामध्ये उपलब्ध नसते. त्यामुळे याचा उपयोग काहीसा मर्यादित स्वरूपात आहे. यू कॅन ऑब्झर्व दिस फिगर. देअर आर वाइंड टर्बाईन्स ऑफ डिफरंट कॅपॅसिटीज. गेट इन्फॉर्मेशन अबाउट मेजर वाइंड पॉवर स्टेशन्स विच आर प्रेझेंट इन इंडिया अँड देअर कॅपॅसिटी अँड मेक अ टेबल ऑफ देअर लोकेशन, स्टेट अँड देअर पॉवर जनरेशन कॅपॅसिटी इन मेगावॅट. नाऊ वी स्टडी इलेक्ट्रिक एनर्जी जनरेशन यूजिंग सोलार एनर्जी. म्हणजेच सौर ऊर्जेवर आधारित विद्युत केंद्राचा अभ्यास. यूजिंग द एनर्जी इन द सनलाईट इलेक्ट्रिक एनर्जी कॅन बी जनरेटेड इन 2 वेज. म्हणजेच सूर्यकिरणात असलेल्या प्रकाश ऊर्जेचा वापर करून 2 प्रकारे विद्युत ऊर्जा निर्माण करता येऊ शकते. नंबर 1, इन ऑल द अबव्ह मेथड्स ऑफ इलेक्ट्रिसिटी जनरेशन वी हॅव स्टडीड the electric generator is driven by using some source of energy and electricity is generated by making use of the principles of electromagnetic induction. म्हणजेच आपण आत्तापर्यंत अभ्यास केलेल्या प्रत्येक पद्धतीत कुठल्या तरी ऊर्जा स्रोताच्या सहाय्याने जनित्र फिरवून विद्युत चुंबकीय प्रवर्तनाच्या तत्त्वाचा उपयोग करून विद्युत ऊर्जेची निर्मिती केली जाते. हाऊएव्हर electrical energy can be generated directly from solar radiations without using generator and without using the principle of electromagnetic induction.
म्हणजेच सूर्यकिरणात असलेल्या ऊर्जेचा वापर करून जनित्र न वापरता सरळपणे विद्युत ऊर्जा निर्माण करता येऊ शकते. विद्युत चुंबकीय प्रवर्तन या तत्वाचा उपयोग न करताही विद्युत निर्मिती करता येते. दिस हॅपन्स इन सोलार फोटोव्होल्टाइक सेल्स. Solar photovoltaic cells convert the solar energy directly into electrical energy. म्हणजेच सौर घटामध्ये ही प्रक्रिया आपण घडवून आणू शकतो. सौर विद्युत घट मीन्स सोलार सेल सूर्यकिरणातील प्रकाश ऊर्जेचे सरळपणे विद्युत ऊर्जेत रूपांतर करतात. अँड नंबर 2, इन द सेकंड मेथड द एनर्जी इन सोलार रेडिएशन इज कन्व्हर्टेड इंटू थर्मल एनर्जी फर्स्ट. Then a turbine generator system is driven using the thermal energy to generate electricity. म्हणजेच सूर्यकिरणातील प्रकाश ऊर्जेचे रूपांतर औष्णिक ऊर्जेत करून त्याद्वारे टर्बाईनच्या सहाय्याने जनित्र फिरवून विद्युत ऊर्जेची निर्मिती केली जाते. सोलार फोटोव्होल्टाइक सेल म्हणजेच सौर विद्युत घट. सोलार फोटोव्होल्टाइक सेल कन्व्हर्ट द सोलार रेडिएशन्स एनर्जी डायरेक्टली इंटू इलेक्ट्रिकल एनर्जी. दिस इज कॉल्ड सोलार फोटोव्होल्टाइक इफेक्ट. म्हणजेच सौर विद्युत घट सूर्यकिरणातील प्रकाश ऊर्जेचे रूपांतर सरळपणे विद्युत ऊर्जेत करतात. या प्रक्रियेला फोटोव्होल्टाइक परिणाम मीन्स फोटोव्होल्टाइक इफेक्ट असे म्हणतात. द इलेक्ट्रिकल एनर्जी जनरेटेड थ्रू दिस एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन प्रोसेस इज DC इन नेचर. म्हणजे या प्रकारच्या ऊर्जा रूपांतरातून मिळणारी विद्युत शक्ती ही दिस्ट मीन्स DC डायरेक्ट करंट या शक्तीच्या रूपात उपलब्ध होते. दीज सोलार सेल्स आर मेड अप ऑफ अ स्पेशल टाईप ऑफ मटेरियल कॉल्ड सेमीकंडक्टर ॲज लाईक सिलिकॉन. अ सिलिकॉन सोलार सेल ऑफ डायमेन्शन इज 1 centimeter square generates current of about 30 milliampere and potential difference of about 0.5 volt. Thus, a silicon solar cell of dimension 100 centimeter square will generate about 3 ampere current and 0.5 volt. Remember that the potential difference available from a solar cell is independent of its area. म्हणजेच हे सौर विद्युत घट अर्धवाहक मीन्स सेमीकंडक्टर या विशिष्ट प्रकारच्या पदार्थापासून बनलेले असतात. उदाहरणार्थ सिलिकॉन. सिलिकॉनच्या 1 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळाच्या एका सौर विद्युत घटापासून जवळपास 30 मिलीअँपिअर एवढी विद्युतधारा तर 0.5 व्होल्ट एवढे विभवांतर मिळते. सिलिकॉनच्या एका सौर घटाचे क्षेत्रफळ जर 100 सेंटीमीटर स्क्वेअर घेतले तर एका सौर घटापासून जवळपास 3 अँपिअर एवढी विद्युतधारा व 0.5 व्होल्ट एवढे विभवांतर मिळते. नेहमी लक्षात ठेवा की सौर घटापासून मिळणारे विभवांतर त्याच्या क्षेत्रफळावर अवलंबून नसते. इफ 2 solar cells are connected in series as shown in figure 5.23, the potential difference obtained from this combination is addition of the potential difference of individual solar cells. However, the current generated from this combination is equal to the current from an individual cell. It means that when solar cells are connected in series, currents from the individual cells are not added. म्हणजेच आकृती 5.23 मध्ये दाखवल्याप्रमाणे 2 सौर घट एकसर पद्धतीने जोडल्यास त्यांच्यापासून मिळणारे विभवांतर हे दोन्हीही घटाच्या विभवांतराची बेरीज असते. परंतु या जोडणीपासून मिळणारी विद्युतधारा मात्र एका घटापासून मिळणाऱ्या विद्युतधारे एवढीच असते. म्हणजेच एकसर पद्धती मीन्स सेरीज या पद्धतीने जर जोडणी केल्यास विद्युतधारेची मात्र बेरीज होत नाही. सिमिलरली शोन इन फिगर 5.24, if 2 solar cells are connected in parallel, the current generated from this combination is the summation of the currents from an individual solar cells. However, the potential difference obtained from this combination is the same as the potential difference obtained from individual cells. Thus, if 2 solar cells are connected in parallel, the potential differences from the 2 cells are not
ॲडेड. म्हणजेच आकृती 5.24मध्ये दाखवल्याप्रमाणे दोन सौर घट समांतर पद्धतीने जोडल्यास त्यांच्यापासून मिळणारी विद्युतधारा ही दोन्हीही घटापासून मिळणाऱ्या विद्युतधारांची बेरीज असते, परंतु या जोडणीपासून मिळणारे विभवांतर मात्र एका घटापासून मिळणाऱ्या विभवांतरा एवढेच असते. म्हणजेच समांतर पद्धतीने जोडल्यास विभवांतराची बेरीज होत नाही. इन दिस वे, by connecting many solar cells in series and in parallel solar panels, generating required current and potential difference are made. म्हणजेच अशा प्रकारे अनेक सौर विद्युत घट एकसर आणि समांतर पद्धतीने जोडून हवे तेवढे विभवांतर आणि हवी तेवढी विद्युतधारा असणारे सौर पॅनल म्हणजे सोलार पॅनल बनवले जातात. सी इन फिगर 5.25. For example, if 36 solar cells each of size 100 cm square are connected in series in a solar panel, it will give potential difference of 18 volt and current of 3 ampere. उदाहरणार्थ आकृती 5.25मध्ये दाखवल्याप्रमाणे एखाद्या सौर पॅनलमध्ये प्रत्येकी 100 सेंटीमीटर स्क्वेअर क्षेत्रफळाचे 36 सौर घट एकसर पद्धतीने जोडल्यास एकूण विभवांतर 18 व्होल्ट आणि विद्युतधारा 3 अँपिअर एवढी मिळते. मेनी सच पॅनल्स आर कनेक्टेड टुगेदर टू जनरेट इलेक्ट्रिसिटी ऑन लार्जर स्केल. अ गुड सोलार सेल कॅन हॅव अन एफिशियन्सी ऑफ अराउंड 50%. इट मीन्स दॅट इफ अ सोलार पॅनल रिसिव्स पॉवर ऑफ 100 वॅट फ्रॉम सोलार रेडिएशन्स, द इलेक्ट्रिकल पॉवर आउटपुट फ्रॉम द पॅनल विथ अ 15 वॅट. म्हणजेच असे अनेक पॅनल एकत्र करून खूप मोठ्या प्रमाणावर विद्युत ऊर्जा निर्मिती करता येते. चांगल्या सौर विद्युत घटाची कार्यक्षमता जवळपास 15% एवढी असते. म्हणजेच एखाद्या सौर पॅनलला सूर्यप्रकाशापासून 100 वॅट पर सेंटीमीटर स्क्वेअर एवढी प्रकाशशक्ती मिळत असेल तर त्या पॅनलपासून मिळणारी विद्युत शक्ती ही 15 वॅट एवढीच असेल. मेनी सोलर पॅनल्स आर कनेक्टेड in series and in parallel to generate required current and potential difference. म्हणजे असे अनेक सौर पॅनल एकसर किंवा समांतर रीतीने जोडून पाहिजे तेवढी विद्युतधारा आणि विभवांतर आपणास मिळवता येते. ॲज शोन इन फिगर 5.26, सोलार सेल्स इज द बेसिक युनिट इन सोलार इलेक्ट्रिक प्लांट. मेनी सोलार सेल कम टुगेदर टू फॉर्म अ सोलार पॅनल. Many solar panel connected in series from a solar string and many solar string connected in a parallel form a solar array. आकृती 5.26मध्ये दाखवल्याप्रमाणे सौर घट हा सौर विद्युत केंद्रातील मूळ घटक आहे. अनेक सौर घट एकत्र येऊन सौर पॅनल बनते. अनेक सौर पॅनल एकसर पद्धतीने जोडून स्ट्रिंग बनते आणि अनेक स्ट्रिंग समांतर पद्धतीने जोडून सौर ॲरे मीन्स सोलार ॲरे बनतात. ॲज वी कॅन ऑप्टेन ॲज मच इलेक्ट्रिकल पॉवर ॲज नीडेड, दे आर यूज्ड इन applications which need marginal power. As example, calculators that run on solar energy to power stations of megawatt capacity. म्हणजेच या प्रकारे सौर घटापासून हवी तेवढी विद्युत शक्ती उपलब्ध होत असल्याने जिथे अतिशय कमी विद्युत शक्ती लागते अशा यंत्रापासून म्हणजेच उदाहरणार्थ सौर घटावर चालणारे गणनयंत्र ते मेगावॅट शक्तीच्या सौर विद्युत निर्मिती केंद्रामध्ये सुद्धा सौर घटांचा उपयोग केला जातो. द पॉवर अवेलेबल फ्रॉम द सोलार सेल इज DC. सो इन ॲप्लिकेशन्स विच नीड DC पॉवर, ॲज एक्झाम्पल इलेक्ट्रिक लाईट्स बेस्ड ऑन लाईट इमिटिंग डायोड्स, the energy can be directly used. However, since the energy from solar cell is available only in presence of sunlight, the energy has to be stored in batteries for use at later time. म्हणजेच सौर घटापासून मिळणारी विद्युत शक्ती ही दिष्ट मीन्स DC असल्याने जी विद्युत यंत्रे दिष्ट विद्युत शक्तीवर चालतात जसे की LED वर आधारित विजेचे दिवे किंवा ज्या ठिकाणी ही ऊर्जा सरळपणे वापरता येते, परंतु सौर घटापासून ऊर्जा फक्त सूर्यप्रकाश उपलब्ध असतानाच तयार होत असल्यामुळे जर ही ऊर्जा
इतर वेळी वापरायची असेल तर आपणास विद्युत घटामध्ये म्हणजेच बॅटरीमध्ये ही ऊर्जा साठवून ठेवावी लागते. However, most of the equipment in domestic as well as industrial use run on AC power. In such case, the DC solar power must be converted to AC power using an electronic device called inverter. म्हणजेच आपल्या घरगुती तसेच औद्योगिक वापरात असलेली बहुतेक उपकरणेही प्रत्यावर्ती म्हणजेच AC विद्युत शक्तीवर चालत असल्याने अशा वेळी सौर घटावर निर्मित म्हणजेच बॅटरीमध्ये साठवलेल्या विद्युत ऊर्जेचे रूपांतर इन्व्हर्टरच्या सहाय्याने आपण प्रत्यावर्ती म्हणजेच AC विद्युत शक्तीमध्ये करत असतो. इन फिगर 5.27 we can observe the conversion of energy generated by cells to AC by using inverter. We have seen that many solar panels can be connected together to generate whatever energy we need. म्हणजेच अनेक सौर पॅनल एकत्र जोडून हवी तेवढी विद्युत ऊर्जा निर्मिती आपल्याला करता येते. ॲज शोन इन फिगर 5.28 the DC power generated from these plants is first converted into AC power. 5.28 या आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा अनेक पॅनलमार्फत निर्माण झालेली DC शक्ती इन्व्हर्टरमार्फत AC शक्तीमध्ये रूपांतरित केली जाते. अ ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्म द व्होल्टेज अँड करंट लेवल्स ऑफ द जनरेटेड पॉवर अँड then it is fed into the electricity distribution network. In figure 5.28 is a schematic diagram of solar photovoltaic power station. म्हणजेच ट्रान्सफॉर्मरच्या सहाय्याने ही शक्ती आवश्यक तेवढे विभवांतर आणि विद्युत धारेच्या रूपात विद्युत वितरण जाळ्यामध्ये वितरित केली जाते. अशा सौर विद्युत निर्मिती केंद्राचा आराखडा आकृती 5.28 मध्ये दाखवलेला आहे. In this way, electricity is generated without any fuel combustion and so without any air pollution. However, since the energy is generated using solar radiations, solar cells can generate electricity during daytime only. म्हणजेच अशा प्रकारे ऊर्जा निर्मिती होताना कुठल्याही प्रकारच्या इंधनाचे ज्वलन होत नसल्याने कोणत्याही प्रकारचे प्रदूषण या ठिकाणी न होता विद्युत ऊर्जेची निर्मिती होते. परंतु सूर्यप्रकाश फक्त दिवसाच उपलब्ध असल्याकारणाने सौर विद्युत घट फक्त दिवसाच विद्युत निर्मिती करू शकतात. गॅदर इन्फॉर्मेशन अबाउट मेजर सोलार फोटोव्होल्टाईक पॉवर जनरेटिंग प्लांट्स अँड देअर कॅपॅसिटी इन इंडिया. वी स्टडी सोलार थर्मल पॉवर प्लांट म्हणजेच सौर औष्णिक विद्युत केंद्र. वी हॅव सीन दॅट थर्मल एनर्जी जनरेटेड फ्रॉम कोल अँड न्यूक्लिअर फ्युअल कॅन बी यूज्ड टू जनरेट इलेक्ट्रिसिटी. Thermal energy can also be generated from solar radiations and can be used for electricity production. Different stages in such solar thermal power plant are as shown in figure 5.29. म्हणजेच कोळसा, अणुऊर्जा याद्वारे औष्णिक ऊर्जा मिळवून विद्युत ऊर्जा निर्माण करता येऊ शकते हे आपण पाहिले आहे. अशीच औष्णिक ऊर्जा सूर्यप्रकाशापासून सुद्धा आपण मिळवून विद्युत ऊर्जा निर्माण करू शकतो. या सौर औष्णिक विद्युत केंद्रातील विविध टप्पे आकृतीच्या सहाय्याने दर्शविलेले आहेत. ॲज शोन इन फिगर 5.30 मेनी रिफ्लेक्टर्स रिफ्लेक्ट अँड कॉन्सन्ट्रेट सोलार रेडिएशन्स ऑन ऑब्झर्वर्स. देअर सोलार एनर्जी इज कन्व्हर्टेड इन टू हीट एनर्जी. युजिंग दिस हीट एनर्जी स्टीम इज जनरेटेड टू ड्राईव्ह द टर्बाईन अँड जनरेटर. म्हणजेच आकृती 5.30 मध्ये दाखवल्याप्रमाणे सूर्यकिरण परावर्तित करणारे अनेक परावर्तक वापरून सूर्यकिरण मनोऱ्यावरील एका शोषकावर केंद्रित केले जातात. त्यामुळे तिथे उष्णता ऊर्जा तयार होऊन या उष्णतेच्या सहाय्याने पाण्याचे रूपांतर वाफेत करून टर्बाईन आणि टर्बाईनद्वारे जनित्र फिरवले जाते व विद्युत ऊर्जा निर्माण केली जाते. ऑब्झर्व द स्कीमॅटिक अ सोलार थर्मल पॉवर प्लांट. Do you know energy sources use of electrical power generation in the world? Source number 1 coal in world 41% and in India 60%. Natural gas in world 22%, in India 8%.
hydroelectric in world 60%, in India 14%. Nuclear energy use in world 11% and in India 2%. Petroleum in world 4% and in India 0.3%. Renewable sources like wind and solar in world 6% and in India 15.7%.